UTL सोलार, सोलार लावणार आणि सबसिडीही मिळवून देणार. राज्यात 9 वाजेपर्यंत 6.61% आणि झारखंडमध्ये 12.71% मतदान. सर्वाधिक गडचिरोलीमध्ये 12.33% तर धाराशिवमध्ये सर्वात कमी मतदानाचा टक्का. बारामतीचे लोक चांगल्या मतांनी मला विजय करतील, सकारात्मक चित्र असेल. मतदानानंतर अजित पवारांची प्रतिक्रिया. बारामतीत अजितदादा विरुद्ध पवार गटाचे योगेंद्र पवार लढत. बारामतीकर पवारांना विसरणार नाही. 23 तारखेला बारामतीसह महाराष्ट्रामध्ये तुतारी वाजेल. युगेंद्र पवारांकडून विश्वास व्यक्त. तर प्रत्येक बूथवर जाऊन पाहणी करणार. युगेंद्र पवारांची माहिती. बारामतीत शरद पवारांकडून मतदान, तर गिरीश महाजन आणि बाळासाहेब थोरातांनीही मतदानाचा हक्क बजावला. अक्षय कुमार, रितेश देशमुख जेनेरियाकडून मतदान, तर सोनाली कुलकर्णी आणि फरहान अख्तरनेही बजावला मतदानाचा हक्क. माहीममध्येही सदा सरवणकर, अमित ठाकरे आणि महेश सावंतांमध्ये तिहेरी लढत. तिन्ही उमेदवार सिद्धिविनायक चरणी देईल. परळीतील धर्मापुरी बूथवर बोगस मतदानाचा पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुखांचा आरोप. राजेसाहेब देशमुखांच्या आरोपांमुळे मतदान केंद्रावर गोंधळ. अकोल्यामधल्या बीआर हायस्कूलमधील केंद्रावर मतदान यंत्रामध्ये बिघाड. 1 तासानंतर मतदानाला सुरुवात. कोल्हापूर विक्रम हायस्कूल मधील ईव्हीएम मशीन बंद. अर्ध्या तासापासून केंद्रावर मतदारांच्या रांगा. मशीन बदलण्याचं काम सुरू. UTL सोलार, सोलार लावणार आणि सबसिडीही मिळवून देणार.